हॅलो एव्हरीवन. खूप दिवसानंतर मी यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट करते. इम्प्रॉम्प्टू व्हिडिओ आहे. इम्प्रॉम्प्टू म्हणजे ज्याची मी तयारी मोस्टली केली नव्हती. सो फर्स्ट मी मॉइश्चरायझर अप्लाय करते आहे, त्यानंतर इंडल्जिओ रोज गोल्ड ऑइल, मग मॅकचं फेवरेट क्रीम ते आहे स्ट्रोब क्रीम. त्याच्यानंतर मी खूप फास्ट जाते आहे, सॉरी, बिकॉज मला घाई होती. तर त्यानंतर मी डर्माचं करेक्टर घेतलं. ओह, त्यानंतर बेनेटेंट. खूप वेडी दिसते मी, आय नो, बट घाई होती. त्यानंतर मी वेट अँड वाईल्डचं पावडर आणि ब्रॉन्झर किट घेतलं, इव्हनली अप्लाय केलं. त्यानंतर मोस्टली मी ब्रॉन्झरकडे वळले, हुला बेनिफिट ब्रॉन्झर. सो मी आता ब्लश यूज करते आहे. आय लव्ह ब्लशेस. बेनिटेंटवर थोडंसं मी ब्लश डॅप करते. मग मी आयब्रोजसाठी आयब्रो किट यूज करते आहे. देन ब्युटी बटर कोमधलं लिप प्लम्पिंग ऑइल. अँड लास्ट माय फेवरेट लिपस्टिक फ्रॉम मॅक. शेड मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ऑल्सो द फेवरेट स्टेप, छोटंसं मॅक स्प्रे. मला हे फ्री मिळालेलं माझ्या मॅक ऑर्डर्सवर. होपफुली असं काही असेल तुमची ऑर्डर तर मिळू शकेल. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आय मिस्ड आउट इज मस्कारा, माय फेवरेट. सो हा होता स्मॉल इम्प्रॉम्प्टू व्हिडिओ. यू कॅन डू इट ऑन व्हॅलेंटाईन्स डे किंवा तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला कधी इम्पॉर्टंट, दिस इज द परफेक्ट लुक. सो तुम्हाला आवडलं असेल तर डू कॉमेंट ऑन द व्हिडिओ आणि डू DM मी जर काही अजून तुमच्या डोक्यात आयडियाज असतील तर. आय विल कन्सिडर इट फॉर शुअर. थँक्यू सो मच.